नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सध्या आलेला आहे नरसापूर येथील प्रगतशील शेतकरी गोविंद चांबवड यांच्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये की ज्यांनी बीज प्रक्रियेला आपली ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर आलेला अनुभव आपण नेमकं विचारू. फरक काय वाटत तुम्हाला दुसऱ्या हरभऱ्यातून आपल्या? उगवणशक्ती लवकर झाली, उगवणशक्ती चांगली झाली, मर नाही आणखी पिवळेपणा नाही, मर कुठं लागली नाही, एकदम हिरवगार पीक आहे. तुम्हाला म्हणजे कशामुळे हरभऱ्याला वाटलं औषध? मी आधी त्यांच्याकडून हळदीसाठी घेतलं होतं. हळद चालली नाही, काही नाही, हळदीचा प्लॉट एक नंबर आहे. हळदीला तुम्हाला चांगला रिझल्ट वाटल्यामुळे तुम्ही हरभऱ्याला घेतलं आहे. भविष्यामध्ये तुमचं कसं राहील बा? सर्व पिकाला तुम्हाला असं वाटेल का? नाही, जैविकच सर्व पिकाला माझ्या अनुसार सर्व शेतकऱ्यांना मी अशी विनंती करतो की जैविकच चांगला आहे आणि खर्चाच्या प्रमाणात बी जैविकच आपल्याला पुरतंय. रासायनिक खत केलं काय हरभरा? खताचा एक दाणा टाकला नाही आपण. बघा शेतकरी मित्रांनो, आपण यांना सांगितलं बा खत करूच नका तुम्ही. आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही हरभऱ्याचं हे करा. नंतर तुमच्या लक्षात येईल तुझा नेमकं काय गोष्ट तुम्हाला फरक आलेला. उगवणशक्ती दुसऱ्या दिवशी आपला मोड दिसायला लागतो. ठीक आहे.